नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचेर तुमगेले स्वागत. मासळी धरूक गेल्ली बोट बुडली, 7 जाण वाचले. कारवार. मासळी मारची बोट बुडली, 7 लोकांले प्राण वाचले. सुदैवान कोणाली जीवहानी जाली ना. ही घटना कारवारच्या अरबी समुद्रात घडली. मलवे निवासी दिनकर करिकल हेमगेली संपर्णिक नावाची बोटीक कारवारच्या सुमार 8 नॉटिकल मैल लाईट हाऊसा लागीं बोटीच्या तळाक बुराक जावन बोटीत उदक येऊ लागले. हे पळोवन बोटीत आशिल्ले 7 कामगारांक घेवन करावळी रक्षक पोलिसांक खबर कळोवन रक्षणाची विनंती केली. तेमगे लक्षणाक करावळी रक्षकान तेमकां जाग्यार वचून 7 कामगारां वाचयले. सुदैवान कोणाक काय जीवहानी जाली ना अशी खबर कळ्ळा. मासळी धरूक गेल्ल्याचेर अकस्मात अश्वलालो हमलो, 3 जाण जखमी. कारवार. मासळी धरूक गेल्ल्या 3 लोकांचेर अकस्मात अश्वलान हमलो करून एकटो गंभीर जखमी झाला तर 2 जाणांक किरकोळ जखम झाला. ही घटना मुणगोर तालुक्यात घडली. गवळी दड्डिये नैसर्गिक प्लॉटाच्या काळप्पा भोवी हेमका गंभीर जखम झाला. तिरुपती पुजार वेंकप्पा भोवी हेमका किरकोळ जखम झाला. नैसर्गी लगीच्या अरण्य प्रदेशात डॅमात मासळी धरूक वयतना अश्वलान अचानक हल्लो केला असे म्हणतात. इतल्यान ही बातमी हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करता विसरू नका. धन्यवाद.